कपडा पाहिजे कपडे दे रे. ए नाही रे. अरे गाईज तुम्हीतला आठवा अजू बाय हा पागल हो गया क्या. अक्षिल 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 ध्रुव येतोय परी येतोय इकडे भारत पण आज नाही येते नाही येत आहे चार्जर गाडीत आहे आणि इकडे सेटअप रेडी झाला बॅगा वगैरे बांधले आहे इकडे आपला ध्रुववाला रवींद्र मात्रे दीपेश अरे थांब ना यार काय रे तो असं करतो तो येतोय पण त्याने आता वहिनीची परमिशन घेतली म्हणून आता चला अजून काय बोलायचं कुठे गेला वहिनी तुम्ही बघताय ना लाईक करा कमेंट करा झालं अरे हे बघा रात्रीचा चाललाय गॉगल लावून डेंजर सप्पी यश इकडे भाऊ अरे मेन ड्रायव्हर कुठे गायब झाला ड्रायव्हर कुठेतरी पळाला वाटतं भेटत नाही कुठे गेला ड्रायव्हर एक नंबर काहीतरी आणलं लावलं नाही बघ ना आता तो ड्रायव्हर नाही ड्रायव्हर गेला कुठेतरी ड्रायव्हर नाही ड्रायव्हर गेला ड्रायव्हर ड्रायव्हर दुकानात आहे शॉपिंग करतो दुकानात नाही डेंजर असत ना आपण आता मस्त सेटअप वगैरे झाले आपलं बॅगा वगैरे आपल्या मस्त लागल्या वरती एक अजून एक गाडी येते आपली कांडेलची गाडी येते त्याच्या गावाला आपण चाललोय त्याची गाडी येते अजून कधी गाडी आली नाहीये त्यासाठी आम्ही थांबलो थोडीशी वाट बघतोय गाडीची कधी येईल ते दीपेश थोडासा भडकलेला आज हा बघा ना इकडे खूप भडकला किती येते पण मेन गोष्ट अशी झाली की त्या अकाउंट मधनं ट्रान्झॅक्शनच होत नाहीत माझ्या कसं व्हायचं मग परी आहे आपला टेन्शन नाही परी आहे दीपेशनी काय एवढी मोठी बॅग घेतली बघा भरलेली पैशांची बॅग आहे ती लकी बॅग ध्रुची तुझी बॅग आहे लकी अरे गुंगा बोल हा कधीच बोलत नाही आणि जेव्हा बोलतो तेव्हा असं काहीतरी वेगळंच बोलतो चला निघू आमचा तांडेल सांडेल काय अजून आला नाहीये मी तुला बोललो ना किती मंडळी ही येत नाही ती मंडळी आमचा पियुष पबजी मॅन हा इकडे आमचा पत्या पत्ता येणार होता पण काय येत नाही आता बिचारा कॅन्सल केलं त्यांनी काहीतरी त्याचा प्रॉब्लेम काय झालं काय झालं प्रॉब्लेम काय नाही प्रॉब्लेम तू का नाही येत नाही काय करते तू आता त्याला पहिल्याचा बाकी ते कोण आणि हा इकडे आमचा सुजल एक आहे सुजल दादा चालला बोल ना कसं काय मग डिस्कशन चालू आहे अजून कुठून जायचं नक्की जायचंय कुठून मी फोन करता आम्हाला नाही माहिती का ड्रायव्हर आला आमचा गणपती बाप्पा मोरया काचखाली नाही करत आहे हा बोला गणपती बाप्पा मोरया म्हणजे गणपती चाललाय गाडी घेऊन गणपती बाप्पा मोरया युरोपन आमची गाडी नाही आली अजून आमची गाडी कुठे आहे रे तुम्हालाच माहिती तुमची गाडी आज घे रोड चांगला आहे ना रे कुठला चांगला आहे जाऊन आलो मला तर चांगला वाटला लेटेस्ट मध्ये गेलो जिसको जैसा लगता है वैसे भागो बाय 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 काका दीपेशला बाय करा चाललाय तो बघा आम्ही नाही तो दीपेश चाललाय आम्ही नाही बाय बाय करा असं बाय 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 चला बाय चालले नऊ जण आहेत ना इकडे बघा त्या साईडला ते बघा भरत मिलाप चालू आहे बोला ना ए मुझे छोड़ के मत जाओ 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 बोलो ना बाबा मुझे छोड़ के मत जाओ क्या कर रहा है पागल हो गया क्या चला चला बाय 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 मी नाही चाललो आमची गाडी नाही हा बघा आमचा दळीतरा यश आता तो नवीन कुठेतरी गेलाय ऑर्डर आहे आता सध्या ऑर्डर नाही आता आपण पिकनिकचे ब्लॉग करणार आहे पाच दिवस आपले असणार ते फक्त पिकनिकचे ब्लॉग फिरायचे ब्लॉग बरोबर ना काय दररोज ऑर्डरचे काय ब्लॉग करायचे
तुला मिस करीन मी बहुत. जाऊ रे मजा करा, नंतर आपण नेक्स्ट टाइम जाऊ. कुठे? हा बघू. आमच्या तांडेलची सांडेल गाडी आली बघा, आता आलाय. ये रे बाबा लवकर ये, लवकर ये, सक्ती चालले. अरे तिथे बोलत बसले आणि तिथे जायचं त्याला. बरं एवढा टाइम लागतो का रे तुला यार, कधी बस तुझी वाट बघतोय. आता आतमध्ये टाक. आमचे सनी तांडेल दादा आले आहेत आणि आम्ही फायनली निघालो आता जायला. भाऊ किती टाइम लागेल आपल्याला आता पोहोचायला? सकाळी. सकाळी डायरेक्ट सकाळी पोहोचणार आहे मग आम्ही. आता काय मी आपण व्लॉग नाही शूट करणार कारण की जाऊ. तर आपण डायरेक्ट आता उद्या सकाळीच भेटू स्पॉटवर. म्हणजे आपल्या आता सवय झाली ती स्पॉटवर बोलायची. आपण जिकडे चाललोय तिकडे म्हणजे सनीच्या गावाला आपण जेव्हा सकाळी पोहोचू ना तेव्हाच आपण हा व्लॉग पुढे कंटिन्यू करू. तोपर्यंत चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. भेटू आपण डायरेक्ट उद्या. The next morning. गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही पोहोचलोय आता. कुठे पोहोचलो रे? कुठे पोहोचलो रे? मला नाही माहिती कुठे पोहोचलो. रुमाल मागतोय गाडी पुसायला. तर आम्ही बहुतेक तिथे आता रत्नागिरीला पोहोचलो. इकडे पेट्रोल पंप तिकडे थांबलो थोडा फ्रेशअप व्हायला. गाडी बेडा साफ करतोय आम्ही आणि इकडे बघा आता आखी गाडी धुतोय मस्त वेगळी. पाणी भेटले तर गाडी धुवून घेतोय. बाकीची तिकडे गाडी झोपल्या या साईडला. इकडे सगळे डाराडोर पंढरपूर झाले. एक दोन तीन बघा त्याच्या गावाला चाललोय. तो सांडलाय गाडीमध्ये. आणि इकडे त्या साईडला कोण आहे? इकडे कोण नाही. बाकीचे सगळे इकडे बाहेर आहेत आणि तरी झोपलाय तिकडे मागे. बाकी आम्ही क्लिनरकडे आणलाय ध्रोनवाला. सलाम साहबजी. साहबजी ओ वाला भी थोडासा. इसको बता क्या बोला तूने? देवेश तर म्हणणं काय तू जवळ नको ये माझ्या लांबरा. त्याच्या मनात काहीतरी पाप चालू आहे. काहीतरी गडबड करेल. चला इकडून निघू. अजून साधारणतः आपल्याला 3 तासाची रनिंग आहे. 3-3.5 तास अजून ड्रायव्हिंग करायची आहे. मग आपण पोहोचू सनी तांडेलच्या गावाला वेंगुर्ल्याला. तेव्हाच भेटू. परत ड्रायव्हिंग करू आता. इकडे आता ड्रायव्हर चेंज होईल बहुतेक. आता दुसरी चालू इकडे गाडी. इकडे मग अशी ही गाडी मी चालवतोय. अरे झाली का झोप? नाही झाली. झोपलेत. चला आले आपले मेंबर शूटर. निघू आता आपण. माझी गाडी मीच चालवणार. चला चला हो निघू आता. डायरेक्ट भेटू आपण सनी तांडेलच्या गावाला. बहुतेक आम्हाला पोहोचायला तिकडे 10:30-11 वाजतील. तोपर्यंत आपली गाडी चालव, काम चालू. चला भेटतो पुढे. बाय बाय. आमचा हिरो हा बघा सगळे फ्रेश वगैरे होऊन झालेत आणि जस्ट आम्ही साधारणतः म्हणजे 11:30-12 आसपास पोचलो. हे आपल्या सनीचं घर आहे. आता आम्ही सगळे चाललोय जेवायला. जेवणाचा टाइम लंच टाइम. लंच टाइम चालू आहे. सगळे चालले. आता मस्त एरोप्लेन मोडची गाडी आलेली आहे ती बघा. ही हो 5 दिवसाची ट्रिप सक्सेस होईल ना? ठीक आहे चला. अरे दादी तू मस्ती पण काढतो. नाही नाही तुम्हाला विंडो दिले का झालं मी? कोणता? आता जायचं जेवायला. आपण साधारणतः किती 11:30-12 पोचलो. त्यानंतर जरा फ्रेश वगैरे झालो. आंघोळ वगैरे केली मस्त. आणि आता मग निघालोय जेवायला. जायला जेवण वगैरे येणार. थोडासा आराम करून मग संध्याकाळी बघू काय परत जेवण वगैरे कसं काय प्रोग्राम काय करायचंय. सनी सांगतोय आम्हाला की आपण संध्याकाळी बीच वरती जाऊ मासे फ्राय करायला. बघू नक्की काय प्लॅन होतोय. भाऊ गरम व्हायला लागलं रे. एसी थोडीशी लावतो का? काय बघा तो झोप झाली का? वेडा वेडा निंदवा. चल
हस रहा है सनी, ये पगला हस रहा है देखो। सनीच्या गावी आलो आम्ही, बघा मंदिर एक नंबर आहे रे। नाही मगाशी चालू होत ना बसलेलं होत। कुठलं मंदिर आहे सनी? देवीचं मंदिर आहे, एक नंबर आहे मंदिर। अच्छी जर्नी तुम्हाला समजेल काय आपली असेल ती, प्लॅन अजून माहित नाही आम्हाला। बघू आता आपण कुठे कुठे जाणार आहे आज, काय काय फिरणार आहे तुझ्या हिशोबाने, काय असणार आहे? गोव्याला जेवायला जाणार आम्ही, गोव्याला जेवायला जाणार आज जेवायला। कारण आणि मग ते मासे तू बोललास ते आजच करायचं ना, संध्याकाळी करू का? संध्याकाळी संध्याकाळी बांगडे फ्राय, समुद्र किनारपट्टीवर बांगडे फ्राय करणार आहे आम्ही मस्त। तुला बांगडा आवडतो का? तुला आवडत नाही? अरे हा शुद्ध शाकाहारी माणूस आहे, याच्यासाठी दाळ खिचडी लागेल, नाही तर तो काय बोललाय मला कुकर बिकर दे, माझं काम मी करतो। आचारी आहे तो, वेज आचारी आहे, वेज। एवढं गरम होतं की जाम फुटला। जेवायसाठी चालले, जेवायला सगळे जेवायला। फायनली जेवायला आलोय, खूप वेळानंतर जेवायला आलोय। 40 किलोमीटर लांब जेवण जेवणे को आले हे आमलं। किती लांब आलोय मला काय माहिती, 40 किलोमीटर आला त्याच्या घराच्या इथून। समोरचा व्ह्यू हॉटेल, शूटिंग चालू, शूटिंग मोड ऑन, एक नंबर। रिपेची शूटिंग चालू झाली, त्याला भेटलं, त्याला जेवा ऑर्डर द्या। मंडळी बघा आपली जेवढी आहे, 30 मिनिटानंतर ऑर्डर येणार काय? कशी लाईव्ह अक्का, टेबल बुक, चिकन या मटन? व्हेज। तो तेरा कुकर तुम्ही लेके आणि का घरचे? जेवण वगैरे झालंय, तेव्हा काही शूट नाही करत बसलो कारण की भरपूर भूक लागलेली होती, जेवलो। आणखी इकडे चाललेत फोटोशूट, ॲक्च्युली व्ह्यूज तेवढा भारी आहे, दाखवलं तुम्हाला मग अशीच, त्यामुळे आमचे फोटोशूट काही थांबत नाहीत, ते वाकडे तिकडे फोटोशूट चालू आहेत। कॅमेरामॅन आपला जोमात आहे, हा कुठल्या मोबाईलमध्ये मावेल? याचा फोटो काढ दीपेश, याचा फोटो काढ, याचा फोटो काढायचा, हा मावेल का फोनमध्ये? अरे व्हॉट अ मुवमेंट चेंज, ओ हो हो हो, डेंजरवाली पोज दिली त्यांनी। झाली फोटोग्राफी तुमची करून? येस ब्रो। किती फोटो काढले? 6 मोजून फोटो काढले वाटत तू? 6 फोटोशूट झाले आपण निघू, जेवून झालं तिकडे। आपला ध्रोन दादा ध्रोन विसरून आलेले आहेत, 2 मिनिटाच्या अंतरावर जेवायचं होतं ना। परी बोलला की आपला जेवण, परी आला तो बघ, परी आला, परी बोलला की आपल्याला इथे जेवायचं, ड्रोन नको, तू शायनिंग मारा ड्रोन घेऊन, काही संबंध नाही। अरे आणि तर ना मला सकाळपासून संध्याकाळपर्यंत माहीतच नव्हतं तसं काय, एक नंबर नाही। पण सांग आपण जेवायला किती वेळ लागला? आता रात्री दीपेशला ते ध्रोण उडवायला, आता टिंगडिंग रात्री दीपेशच रिपोर्ट चालणार आहे, आता दीपेश सगळं ऑपरेटिंग करणार, ड्रोन करणार, नंतर गुरुवार शुक्रवार शनिवार रविवारची ती सुट्टी बिट्टी सगळं आपण पाहणार आहोत। म्हणजे दुनियेतला आठवा आजोबा बघून घ्या, आठवा आजोबा काय येतो तुम्हाला दाखवतो, या या पुढे या जरा, दुनियेतला आठवा आजोबा या। अक्षिल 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 अक्षिल, अरे त्या स्टँड कडे जायला पाहिजे होतं रे, सात मारला तो दुसरं बसणार ओवळ नाही ना इथे, नाही तो बसतो पहिल्या याला बसतो। उचल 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 ना, उचला ए उचला उचला, चला चला उचला उचला, उचला उचला, अरे तिथे पार्टी ठेवायला दे त्याला चान्स।
कॅन्सल घोडसवारी कॅन्सल झाली तो नाही घेत आहे चला. एवढ्या मोठ्या माणसाला बघून घाबरला तो घेत नाही चला. पिवळा चितूर दाखवत आहे तुम्हाला. पिवळा चितूर तो पण दाखवायचा. अरे ती ऍड कर ना अलिबागची कोणाकडे. अलिबाग अलिबाग उचललेले कशाला उचलून ठेवलेलं नाही का होती कोणाकडे ते. काय प्रॉब्लेम झाला नक्की तुझा कसला घोड्याचा बसायचं बरोबर नव्हतं रे. अरे प्रॉब्लेम त्या याचा नव्हता घोड्याचा प्रॉब्लेम होता. घोड्यामध्ये दम नव्हता. घोड्यामध्ये दम नव्हता आमच्या. घोड्यावाल्याने गाताला बसवलं नाही. आमचा विनोद म्हात्रे चाललाय फोटोशूट करायसाठी. फोटोशूट करायसाठी चला फोटोशूट करू. कुठले यश कुठली कंट्री समजेल ना. विचारलं हा मग विचारलो फोटोशूट बोलतो ऑल युअर ग्रुप. And YouTube vlogging, ma'am. Oh? YouTube vlogging. Vlogging? Yeah, vlogging, yes. You vlogging? Yeah. I Which country? Russia. Russia. Okay. Russia. Hi-Fi? Russia. Smile. Thank you, ma'am. Thank you. So, आपल्या विनोद म्हात्रेची इच्छा होती. आपल्या रशिया कंट्रीमधनं आलेले होते ते. त्यांच्याबरोबर त्याला फोटोशूट करायचं. सो आपण ती त्याची इच्छा एक पूर्ण केली फोटोशूटची. झालं बीचवर फिरून नॉर्मली फक्त पाण्यात वगैरे काय आम्ही गेलो नाही कोण. त्यांनी सगळे कंटाळले सगळ्यांना झोप आले. चाललो आता रूम वरती थोडा आराम करू. त्यानंतर मग संध्याकाळचं जेवण दीपेश बनवणार आहे. सनसेट हे करताना पैसे देईन तुला. दीपेश संध्याकाळी बनवणार आहेस ना जेवायला. तू इंडिव्हिज्युअल नाही घेतलं तर जेवण तू बनवणार संध्याकाळी. काय बनवणार आहेस शेफ मिस्टर शेफ बनवणार काय. पण बनवणार चिकन तंदुरी चिकन लॉलीपॉप चिकन हाँगकाँग चिकन गोवा आणि चिकन वेंगुर्ला. असे मेनू कधी ऐकलेत का. मी पहिल्यांदा ऐकले. तो रूमवर आलोय आपल्या इथे परत. आता चहा वगैरे पिऊ जरा मग नंतर आराम करू आणि मग भेटू संध्याकाळच्या मेजवानी परिपूर्ण किचन मध्ये. दुसरा माझ्याकडे मी आलो पिशवी घेऊन. भेटू संध्याकाळी म्हणजे आता चहा वगैरे पिऊन जरा रिलॅक्स करतो. म्हणतो संध्याकाळचं जेवण वगैरे काय बनवतो त्या हिशोबाने बघू तसं करू. चला बाय सगळे. बीचवर आणि आम्ही मी ध्रुव आणि हे बघा आम्ही फिरतोय. जेवणाचं मटेरियल घ्यायसाठी फिरतो. सगळं मटेरियल वगैरे घेऊन आलो जेवणाचं चिकन वगैरे कट करून वगैरे आणि ते आता रूममध्ये ठेवलं. त्यानंतर आम्ही चाललो आता बीचवर. त्यांना ॲक्च्युली मला सनसेटचा एक शूट घ्यायचा होता पण तो भेटला नाही. आता मला घ्यायला भेटणार नाही कारण की गेला टाईम निघून. दीपेशने घेतला असेल तर आपल्या ब्लॉगमध्ये दिसेल तो. बघू आता तिथे गेल्यावर काय काय फोटोग्राफी चालू आहे त्यांची. एकदम फुल कपडे उपडे टकाटक घालून फोटोग्राफी चालू असेल. परत यायचं आहे मग जेवण बनवायला घेतील. मग जेवण बनवायचं आहे त्यानंतर मग जेवायचं आणि झोपायचं आहे. उद्या सकाळी आपल्याला निघायचं परत जायला. उद्या गोव्याला जायचं आहे ना. हां उद्या आपण जाणार गोव्याला. आपण हा जेवण बनवताना वगैरे साधारणतः तुम्हाला दाखवतो आपले कुक कसे आहे जेवण बनवणारे. सो जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर मग आपण हा ब्लॉग एंड करू आणि उद्या डायरेक्ट भेटू गोव्याच्या ब्लॉगमध्ये सेकंड पार्टमध्ये. किती लांब आहे
आलो लगेच हे इथे आलं घर आणि हा इथे लगेच बीच. हा क्या नजारा है, एक नंबर. समोरचा व्ह्यू बघा कसा दिसतोय साधारणतः. सनसेट तो नाही भेटला व्ह्यू, पण तो दिसतोय तो पण व्ह्यू चांगला आहे. आणि वगैरे ड्रोन ए काय फुटेज काढल्या, क्या क्या फुटेज निकाल्या कोणीकडे. अविंद्र दादा ड्रोन आकाशात उडतोय. हा गाईज, हा आता वहिनी बघणार हा व्लॉग. अशी हाय, वेअर आर यू फ्रॉम? लगेच रशियन आवाज आला समोर. ना हायफाय कसा केला, हायफाय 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 वा वायफाय पेक्षा स्पीड हायफाय ला होता. हे तिकडे आहेत, हे इकडे चालले बोटिंगच्या इकडे. आता इथे आलो, तुम्ही बघितलं तर बघा ड्रोन आणलं आहे अविंद्रादानी. सो ड्रोन फुटेज आहेत बघू, तुम्हाला दाखवतो तुम्ही ड्रोन फुटेज त्यांनी कसा कॅप्चर केले आहेत, त्या एकदम भारी वाटत आहेत. तर तुम्ही त्या बघून घ्या तोपर्यंत. कुछ ज्यादा नहीं हो गया, मतलब कुछ चांगले चांगले फोटो व्हिडिओ काढले आणले. बघू आता पुढे कशी काय प्रोसेस आहे, दाखवायची नाही अशी. मग माझा इंस्टा कोण बघणार, माझी व्हिडिओ फोटो काहीच नाही काढले असते. तुझे तुझे नाही काढले बरोबर रे, हुशार आहेस तुझा. फोटो नाही काढले, बाकी सगळ्यांचे काढले. इकडचा फोटो शूट वगैरे झालाय. आता आपल्याला जायचं घरी जेवण बनवायला. ओ साहेब, भेंड्याची भाजी आणले, भेंडी आणलेत, भेंडी भेंडी बनवून खा. चला भेटू डायरेक्ट जेवण बनवलं जाताना, कारण की आजचा खूप आमचा दिवस आहे. मी ते चिकन बाकी ना, तुला कोणी कोंबड्यावर एक पण नाही भेटला. मीडियम पीस सांगितलं त्याला. रितेश म्हणणार आहे. अरे वन टू थ्री, अरे थ्री नाही झाला, राम राम. वन टू थ्री वाटतो कॉमेडी मॅन. चला आता जेवण बनवायला जायचं, सगळं आणून ठेवलं तिकडे. जेवणाची तयारी चालू झालेली आहे आणि सौता सनी दादा कांदे कापत आहेत. रडतोय का बघून दे. तनी काल चिकन बनवायला घ्यायचं ना.
घेताना त्यासाठी कांदा कापायचा ते रडला तो कांदा कापता कापता आंघोळ्या डोळे बघ बाबू डेंजरस चमकले चालू आहे या साईडला इकडे या मस्त गणपती बाबा इकडे ध्रुव झोपला आहे आणि इकडे आपले आचारी दोघं बनवत आहेत व्हेज नॉन व्हेज जेवण तुम्ही काय आजचा मेनू काय असणार आहे चिकन चिकन गावठी गावठी चिकन आणलंय हा चिकन आणि हा भेंडीवाला आहे भेंड्याची भाजी खाणार आहे भेंड पुलाव आहे आणि भेंड्याची भाजी भेंडी फ्राय नॉट भेंड्याची भाजी एवढं सगळं खाणार आहे पण आणली मी फक्त भेंडी तर आता आपण काय जास्त दाखवत नाही बसूया कारण की आता यांना जेवण वगैरे भरून तो ब्लॉग भरपूर मोठा होणार आहे त्यामुळे आपण हा ब्लॉग इथेच एंड करू आणि पुढे काय तर आपण हा ब्लॉग इथे एंड करू आणि भेटू आपल्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपला पुढचा ब्लॉग असेल तो म्हणजे तुम्हाला बोललो मागाशी पण गोव्याला आपण उद्या जाणार आहे तो गोव्याला तर आपला तो पार्ट टू असेल दुसरा भाग तर मी रजा घेतो तुमची भेटतो पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये तो म्हणजे जय जय महाराष्ट्र गुड नाईट बाय.